गेल्या वर्षभरापासून संपूर्ण जगात थैमान घालणाऱ्या कोरोनाचा प्रादुर्भाव आणि त्याची दहशत अद्याप कमी झालेली नाही. कित्येक सण आणि सार्वजनिक जयंती उत्सव साधेपणाने साजरे करावे लागत आहेत. दरवर्षी होळी आणि रंगपंचमी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, परंतु यंदा कोरोनामुळे बाजारात निरुत्साह दिसून येत आहे. प्रशासनाने नाशिक जिल्ह्यातील निर्बंध लागू केले आहेत आणि नागरिकांना हे दोन्ही सण आपापल्या घरी साधेपणाने साजरे करण्याचे निर्देश दिले आहेत. नाशिक शहरात होळीसाठी विक्री करण्यासाठी बाजारात शेणाच्या गोवऱ्या काही शेतकऱ्यांनी आणल्या आहेत. एका गोवरीला साधारण 10 रुपये एवढा भाव मिळत आहे, परंतु त्यालाही अत्यंत कमी प्रतिसाद मिळत आहे. नाशिककरांनी कोरोना नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे ठरवले असल्याने ते घरातच थांबणे पसंत करत आहेत. मागच्या काही दिवसांपासून दररोज 3 ते 4 हजार नवे कोरोना रुग्ण आढळून येत असल्याने मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. रंगपंचमी खेळताना पाणी आणि रंगांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो, परंतु यंदा मात्र रंगपंचमी खेळताना वापरण्यात येणारा रंगच बाजारपेठेतून गायब झाला असल्याचे पाहायला मिळाले. जिल्हा प्रशासनाने नाशिक जिल्ह्यातील अत्यावश्यक बाबी वगळता अन्य दुकाने शनिवारी आणि रविवारी बंद ठेवण्याचे आदेश दिले असल्याने होळी आणि रंगपंचमी या सणांवर सुद्धा त्याचा परिणाम जाणवत आहे. नागरिकांना प्रशासनाने कोरोना प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी नियम पाळण्याचे आवाहन केले आहे. त्याला नाशिककर समजूतदारपणे प्रतिसाद देत असल्याचे चित्र दिसत आहे. शिवाय बुधवारी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाणार आहे. त्या अनुषंगाने देखील प्रशासनाने निर्देश जारी केले आहेत. जनमत मराठी न्यूज देखील आपल्या सर्व प्रेक्षकांना हे आवाहन करत आहे की आपल्या आणि आपल्या कुटुंबियांच्या आरोग्य सुरक्षेसाठी प्रशासनाने जारी केलेल्या नियमांचे पालन करा आणि कोरोनाला पराभूत करण्यासाठी सुरू असलेल्या या युद्धात आपले योगदान देऊन प्रशासनाला सहकार्य करा. ब्युरो रिपोर्ट, जनमत मराठी न्यूज, नाशिक.